तुम्ही कधी एखाद्या निवांत क्षणी रात्रीच्या आकाशाचं निरीक्षण केलंय का? जसजसा सूर्यास्त होतो आणि अंधार पडायला लागतो, तसतसं आकाशामध्ये आपल्याला वेगवेगळ्या गमती जमती पाहायला मिळतात. या रात्रीच्या आकाशात असंख्य लुकलुकणारे तारे, चंद्र, मधूनच दिसणारा सप्तर्षी आणि आणखी एक तुम्ही जर गंमत पाहिली असेल तर ती म्हणजे आकाशात दिसणारा एक दुधाळ रंगाचा पट्टा. हा पट्टा म्हणजेच आपली आकाशगंगा आहे बरं का. याला इंग्रजीमध्ये मिल्की वे असं म्हणतात. सूर्यासारख्या असंख्य ताऱ्यांचा समूह म्हणजे ही आकाशगंगा होय. अनेक सूर्य आणि सूर्याभोवती फिरणाऱ्या ग्रहांच्या माला म्हणजेच सूर्यमाला या आकाशगंगेमध्ये आहे. या आकाशगंगेतील आपण आपल्या सूर्यमालेचा आता अभ्यास करूयात. ही आहे आपली सूर्यमाला. सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे हे ग्रह आहेत. या सूर्यमालेमध्ये बुध हा पहिल्या क्रमांकावर फिरत असून शुक्र हा दुसऱ्या क्रमांकावर, तिसऱ्या क्रमांकावर पृथ्वी हा ग्रह, चौथ्या क्रमांकावर मंगळ, तर पाचव्या क्रमांकावर गुरु हा ग्रह आहे. सहाव्या क्रमांकावर शनी आणि सातव्या क्रमांकावर युरेनस असून आठव्या क्रमांकावर नेपच्यून हा ग्रह फिरत आहे. अशा प्रकारे सूर्य हा एक तारा आणि त्याभोवती फिरणारे हे आठ ग्रह आहेत. हे ग्रह स्वतःभोवती फिरत असतात, त्यालाच परिवलन असं म्हणतात. स्वतःभोवती फिरता फिरता ते सूर्याभोवती सुद्धा फिरत असतात, यालाच परिभ्रमण असं म्हणतात. सूर्याभोवती फिरताना हे सर्व ग्रह एका विशिष्ट मार्गात फिरत असतात, या मार्गालाच कक्षा असं म्हणतात. या सूर्यमालेतील प्रत्येक ग्रहाची माहिती आता आपण जाणून घेऊयात. सूर्यापासून सर्वात जवळचा ग्रह बुध हा असून त्याला परिवलनासाठी 59 दिवस लागतात, तर परिभ्रमणासाठी त्याला 88 दिवस लागतात. हा सूर्यमालेतील सर्वात छोटा ग्रह असून या ग्रहाचे गुरुत्वाकर्षण खूपच कमी असल्याने त्यावर वातावरणाचा अभाव आहे, त्यामुळे सतत उल्कापात इथे होत असतात. म्हणूनच याचा पृष्ठभाग अतिशय खडबडीत झालेला आहे. सूर्यापासून दुसऱ्या क्रमांकावरचा ग्रह आहे शुक्र. याचा आकार जवळपास पृथ्वी एवढा असून या ग्रहावर वातावरण अतिशय दाट असल्यामुळं सूर्याचा त्यावर पडलेला प्रकाश मोठ्या प्रमाणात परावर्तित होतो, त्यामुळं शुक्र इतर ग्रहांपेक्षा फारच तेजस्वी दिसतो. याचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हा स्वतःभोवती फिरताना पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरतो, त्यामुळे या ग्रहावर सूर्योदय पश्चिमेकडे तर सूर्यास्त पूर्वेकडे होतो. शुक्राला परिवलनासाठी 243 दिवस लागतात, तर परिभ्रमणासाठी त्याला 225 दिवस लागतात. म्हणजेच शुक्रावरील एक दिवस हा त्याच्या वर्षापेक्षाही मोठा आहे. ज्या ग्रहावर आपलं वास्तव्य आहे असा सूर्यापासून तिसऱ्या क्रमांकावर असणारा ग्रह म्हणजे पृथ्वी होय. संपूर्ण विश्वामध्ये पृथ्वी हा एकच ग्रह असा आहे की या ग्रहावर सजीवांचं वास्तव्य आहे. पृथ्वीला परिवलनासाठी 24 तास लागतात, तर परिभ्रमणास तिला 365 दिवसांचा कालावधी लागतो. पृथ्वीचा आस कललेला असून ती याच अवस्थेमध्ये परिवलन आणि परिभ्रमण करत असते, त्यामुळेच पृथ्वीवर उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा या ऋतूंचा क्रम सुरू असतो. पृथ्वीला एकच चंद्र असून तो पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालत असतो. यानंतरचा सूर्यमालेतील चौथा ग्रह म्हणजे मंगळ होय. हा ग्रह रंगाने लालसर तांबडा दिसतो. मंगळाचा आस देखील सूर्यभ्रमण कक्षेशी कललेला असल्याने मंगळावर देखील पृथ्वीप्रमाणेच उन्हाळा आणि हिवाळा हे दोन ऋतू अनुभवयास येतात. मंगळाला दोन चंद्र असून इतर चंद्रांप्रमाणे त्यांचा आकार गोलाकार नसून थोडा वेडावाकडा आहे. मंगळाला परिवलनासाठी 24 तास 36 मिनिट वेळ लागतो, तर परिभ्रमणासाठी 687 दिवस लागतात. सूर्यमालेतील पाचवा ग्रह गुरु हा असून तो सर्वात मोठा ग्रह आहे. बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ हे ग्रह घनरूप पदार्थांनी बनलेले आहेत. या उलट गुरुचा आतला भाग हा द्रवरूप लोखंडाचा असून बाहेरच्या भागात वायूचे दाट ढग आहेत. या ढगांमुळेच गुरुवर आडवे पट्टे दिसतात. गुरुच्या प्रचंड आकाराप्रमाणे त्याचं गुरुत्वाकर्षण देखील प्रचंड असून स्वतःभोवती फिरण्याचा वेगही प्रचंड आहे. त्याला परिवलनासाठी 9 तास 50 मिनिट वेळ लागतो, तर परिभ्रमणासाठी त्याला 12 वर्ष लागतात. यानंतरचा सूर्यमालेतील सहावा ग्रह आहे शनी. हा आपल्या कड्यांसाठी प्रसिद्ध आहे. गुरुप्रमाणेच हा देखील वायुरूप असून सूर्यमालेतील गुरुनंतरचा मोठा ग्रह आहे. शनीला परिवलनासाठी साधारणपणे 10 तास लागतात, तर परिभ्रमणासाठी जवळपास 29 वर्षे लागतात. युरेनस हा
सूर्यमालेतील सातवा ग्रह असून या ग्रहाला देखील शनीप्रमाणे कडी आढळून आलेली आहे, पण ही कडी दुर्बिणीतून दिसत नाही। या ग्रहाचे वैशिष्ट्य म्हणजे तो स्वतःभोवती फिरताना पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरतो, पण सूर्याभोवती फिरताना मात्र पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरतो। युरेनसला परिवलनासाठी 16 तास लागतात, तर परिभ्रमणासाठी 84 वर्षे लागतात। यानंतर सूर्यमालेतील सर्वात शेवटचा म्हणजेच 8वा ग्रह आहे नेपच्यून। या ग्रहाला देखील कडी आढळली असून ही कडी घोड्याच्या नाल्याच्या आकाराची आहे, परंतु ही दुर्बिणीतून दिसत नाही। या ग्रहाला परिवलनासाठी 19 दिवस लागतात, तर परिभ्रमणासाठी 165 वर्षे लागतात। या व्हिडिओमधून तुम्हाला आपल्या सूर्यमालेतील सर्व ग्रहांची माहिती समजलीच असेल। अजूनही तुम्ही माहिती गोळा करा आणि त्याच्या नोंदी ठेवा। धन्यवाद।